आपली संस्कृती सोडायची आणि भलतेच विज्ञानाच्या पाठीमागे लागायचं. जे देवाला मानत नाही ते नाही रे दादा. एका माणसाने तासवर भाषण केलं देव नाही याच्यावर. किती वेळ तासवर कशावर देव नाही. मला सुद्धा खरं वाटलं. मी तासाला त्याला म्हटलं काय दादा सुंदर बोलला तो तुम्ही पटलं मला देव नाही हो म्हटलं खरंय तुमचं. आपण म्हणलं अगदी देवने निर्माण झालेली माणसं आहेत. अनुवंशिक जनरेटिक जनरेशन आहे आपलं. देवाने कशाला निर्माण केलं आपल्याला. बरोबर आहे तुमचं. कुणा ना कुणी चालत आलंय बरोबर आहे. नाही नाही खरंच आहे तुमचं. काय तुम्ही विज्ञान सांगितलं लोकाला खरं दादा देव नाही. काय सुंदर काय अमोघवाणी काय शब्दरचना काय शब्दफेक आणि काय ती बोलण्याची धमक वा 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 काय काय किती गोड बोलला तो. काय पटवून सांगितलं लोकांना एवढं गोड बोलाय जमलं कसं. ती म्हणला देवाची कृपा असल्याला उकळा घालून मुसळात काढलं पाहिजे. अरे तासभर बोंब मला तो देव नाही म्हणून आणि तासाला देवाची कृपा म्हणतो रे. जी लोक देवाला मानत नाहीत ते देवाला जास्त मानतात बरं का. बरं का जे म्हणतात ना आम्ही देवाला घाबरत नाही त्याची एकट्यात जाऊन फार मारत करते. पण त्यांना मला एकट्यात करू नका. एकट्यात गेला पर मारता साधत नाही बरं. आम्ही दैवाचे दैवाचे तेव्हा पर मारत आहे. इथे कसं आहे एकट्याचा नव्हे म्हणून मेळ मेळ्याची मजा आहे ना. म्हणून तर ज्ञानोबाय म्हणले योग आहे अग विधी पायाची उपाधी. योग जीवनात पाहिजे पण योगाने देव जरी भेटत असला. नामदेवराय म्हणले काहो ज्ञानोबाय आहे योगाने देव भेट योग विद्या बरं का. योग विद्येने देव भेटत नाही का. भेटतो ना मामली. नामदेवराय म्हण ज्ञानोबाय सांगतात नामदेवा योगाने देव भेटतो. योगाने देवाकडे जाता येतं पण साध्या नामाने देवाला आपल्याकडे आणता येतं हा फरक आहे देवा. म्हणून तर भक्ती श्रेष्ठ इतकं नाम संकीर्तन साधन पै असं खायचं सोडून असं कसं लागतं. योग सोपा आहे का सांगा बरं. तुमच्या आमच्या सारख्या संसारिक माणसाला योग सोपा आहे का. योग विद्या किती प्रबळ आहे तुम्हाला माहित आहे का. माणसाच्या शरीरामध्ये 72,000 नाड्या 72,000 नाड्या 24 नाड्या प्रधान 3 नाड्या प्राणवाहक इडा पिंगला सुषुम्ना यातनं माणसाचा प्राणवायू वाहतो. इडा पिंगला सुषुम्ना यातनं माणसाचा प्राणवायू वाहतो. नाक पुढे जरी 2 असल्या तरी श्वसन 3 क्रियेतनं होतं. पूरक रेचक कुंभक श्वसनाचे 3 प्रकार याच्यावर त्याचा अधिराज्य आहे. 3.5 वेळे गमसली कुंडलिनी शक्ती बिंबीच्या देठापासून शस्त्राचं भेदन करत भ्रमरंधरात जाऊन मिळते. त्यावेळेस माणसाला समाधी लागते. ज्यावेळेस माणसाला समाधी लागते योग्याचं पहिलं लक्षण पूर्ण होतं. तर किती अवघड आहे बघा. माऊली सांगतात योगी तोही करीती परी कर्मे तेन बंदी जती. जे सांगितले आहे संगती अहम भावाची ज्याला स्वत्वाची जाणीवच नाहीये. म्हणजे अवतार पांडुरंग अवतार पांडुरंग म्हणजे आपल्या समसाठी करोनी बाप रखमादेवूर विठ्ठलाचे. मी त्याला भेटायला गेलो त्यानं मला स्वतः सारखं केलं. म्हणजे मी देव झालो की ताकद ज्याच्यात कुणीच अह म्हणजे काय हत्ती केला. काय केला बोलत जा हत्ती केला. काय केला काय केला बरं झालं वाडा नाही केला. 12 फुटाचा केला. किती फुटाचा मिठाचा केला कशाचा बाळानो बोलत जा. काय केला रे हत्ती केला. काय केला पोरांनो बोला. काय केला 12 फुटाचा केला. किती फुटाचा मिठाचा केला कशाचा. काय केला किती फुटाचा कशाचा. हुशार आहे का नाही बोलत जा. आता एवढा सुंदर हत्ती केला बाळांनो पण मी भलीशाली लोकांना दाखवायच्या आधी स्वच्छ करावं म्हणून सागरात नेला. इतकाच धुतला माघारी आणला आला का रे नाही आला त्याच हित साधण्यासाठी साक्षात परमात्मा असतो. त्या व्यक्तीला कष्ट करायची गरज
क्लास करून घ्यायची गरज आणि नाही मी लेट आहे म्हणून सांगते बरं का नाही उपास तपास करायची नाही बरं हऱ्याची काढ झाली तुमच्या माझ्याकडे बघू नका माझी कीर्तनानं झाला तू उपास नाही आधी महाराजाकडे बघतात माणसं हा आपलं खातो आपण पण लागत नाही आपल्या जीवाला माझ्यासारखा मग माय म्हणले कशासाठी ग काही नाही काही गरज नाही अतिविषय सेवावा का सर्वता निरोध हवा नाही पोटापेक्षा कमी खायचं नाही पोटापेक्षा जास्तही खायचं नाही मावशी सांगते शरीराला आणि मनाला त्रास देऊन परमार्थ करायचा नाही असोणी संसारी वेदशास्त्र उभारी सगोवेदी जाण आठराई पुराण हरी मुख्य म्हणा ना एवढं सोपं आहे ना ते एवढं हित सोपं असताना अहिताच्या गोष्टी का कराव्या पण आमचं म्हणजे काय आहे ना माऊली आमचं म्हणजे आगात येत याच्यावर विश्वास आहे पण आई म्हणला की सरा गेल्यावर देव भेटतो याच्यावर विश्वास अंगात येतही असेल ग माय पण मला एकच प्रश्न आहे अंगात आल्यावर नवऱ्यावरच कसा जोर असतो बाकीचे पण भक्त दिसले पाहिजे दिवी निस्ती नवऱ्याकडे पळती झाडा आलाय त्याला असं झाडा कोणाला बी मरणाच आहे ग आहे ग माय शक्ती खूप आहे पण शक्ती कोणती आहे माहितीये सकारात्मक आहे नकारात्मक नाही देवाची शक्ती फक्त सकारात्मक आहे जी सुख देते दुःख देत निगेटिव्हिटी नाहीये परमेश्वराच्या नामात फक्त पॉझिटिव्हिटी आहे ते सगळ्याचं बळ वाढवते सकारात्मक भावना चुकीचं मार्गदर्शन कधीच करू नका आणि करून घेऊही नका बलतेच्या नादी लागू नका मग आईच ऐकायची ना अनादि निर्गुण प्रगटली भवानी अनादि निर्गुण प्रगटली भवानी
तुम्ही संत माय बाप एवढा उपकार काय केला तुम्ही संत माय बाप एवढा उपकार काय केला माझे ज्ञान तीर्थवारी दाखवती कसं सोयरा माझे ज्ञान तीर्थवारी दाखवती कसं सोयरा मृत्यू डोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर मृत्यू डोकी एक नगर त्याचे नाव पंढरपूर Thank you.